उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यामध्ये संविधान बचाव परिषदेचा भव्य कार्यक्रम संपन्न झालाय. लोहारा शहरातील सप्तरंग मंगल कार्यालयामध्ये शाहू शैक्षणिक आणि सामाजिक संस्था सास्तूरचे अध्यक्ष अशोकराजे सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य असा संविधान बचाव परिषद हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आम्ही फक्त फायदे घेणारे आहोत, बचाव करणारे नाहीत. ही भावना भावी पिढ्यांसाठी कलंक ठरू नये यासाठीच संघर्ष आपल्या सर्वांचा आहे आणि तो लोकशाही मजबूत करण्यासाठी लोकशाही मार्गाने जागृती करण्याचं कार्य आज सर्व जाती धर्मातील जनतेची गरज आहे असं कार्यक्रमाचे उद्घाटक अशोकराजे सरवदे यांनी या कार्यक्रमात संबोधित करताना म्हटलंय. कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून लोहारा माजी सभापती दयानंद थोरात, प्रमुख मार्गदर्शक म्हणून आसिफ मुल्ला, संजय सरवदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी उमरगा लोहारा तालुक्यातून नागरिकांनी लक्षणीय अशी हजेरी लावली होती. या कार्यक्रमात सुखदेव होळीकर, प्रताप होळीकर आणि एसडीएम ग्रुपचे अध्यक्ष साहिलदादा मुल्ला यांची उपस्थिती होती. दारिद्र्यात खितपतणाऱ्या माणसासाठी जी घटना बाबासाहेबांनी दिली आणि या विचारातून या 18 पगड जातीचा एक विकास होत आला आणि ज्या लोकांना गुलामीची जाणीव ज्या पद्धतीनं करून द्यावं तसं माणसाला जगण्याचं एक स्वतंत्र विचार मिळाला आणि माणूस म्हणून जगण्याची एक माणसाला पूर्ण ताकद मिळाली हे त्या परिषदेच्या माध्यमातून. लोकशाहीचा देश म्हणून आमच्या भारतीय संविधानाचा फार मोठं महत्वाचं योगदान आहे. विविध जाती, विविध धर्म, विविध परंपरा, विविध भाषाचा हा देश हे अखंड एकत्रित करण्याचं सर्वात महत्वाचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय संविधानानं हे साध्य केलं आणि आम्ही 18 पगड जाती धर्माचे लोक गुन्हेगारीने आज राहत आहोत हे संविधानाचं फलित आहे. हे संविधान सर्वसामान्य माणसाला समजलं पाहिजे आणि त्याच्या काही तरतुदी आहेत हे लोकांना कळावं आणि संविधानात कोण्या विचारापासून धोका आहे ही लोकांना समजलं पाहिजे यासाठी या परिषदेच्या माध्यमातून संविधान परिषदेच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हाच आमचा विचार आहे. देशाचं सामर्थ्य या संविधानाच्या माध्यमातूनच एकत्र येऊ शकतं आणि देश एक संघ राहू शकतो, देशाची सुरक्षितता अबाधित राहू शकते आणि हे बचाव करण्यासाठी आजच्या घडीला संविधान धोक्यात आलेलं आहे. या ज्यावेळेला न्यायालयाच्या माध्यमातून 4 न्यायालयाचे न्यायाधीश जनतेच्या दरबारात ज्यावेळेला न्यायाची भीक मागतात त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की भारतीय संविधान धोक्यात आहे, पर्यायानं देश धोक्यात आहे आणि पर्यायानं देशाची अखंडता आणि एकात्मता धोक्यात आहे यासाठी संविधान. प्रतिनिधी सचिन बिद्रीसह कॅमेरामन विजय जाधव, एनटीव्ही न्यूज मराठी, उमरगा, उस्मानाबाद.